हे आहे आपलं सारथी ग्रीन टेक प्रायव्हेट लिमिटेड तर्फे मॅन्युफॅक्चर झालंय SGT 248 मॉडेल आहे हे, जे की आपण आज टाटा सिग्ना या गाडीवरती बसवणार आहे. दुसरं त्याच्यासोबत आपण जे देतो तर हे त्याचं इन्स्टॉलेशन किट आहे पूर्ण, जसं की पाईप आहे, प्रोटेक्शन कव्हर आहे, जसं जेनेटिक्सचे काही कनेक्टर्स आहेत, त्यासोबत लागणारे केबल टायज. तर हे पूर्ण सिस्टम आहे जे आपण आज टाटा सिग्नामध्ये इन्स्टॉल करणार आहेत. आणि त्याचं जे इन्स्टॉल करण्यासाठी लागणारं जे आहे माउंटिंग ब्रॅकेट ज्याला आपण म्हणू शकतो, तर हे त्यानुसारच डिझाईन केलंय. जे आज आपण एक गाडीची जागा पाहून आपण समजा असे इथे फिट करू शकतो, जी जागा इथे मला कम्फर्टेबल वाटते. ये सिस्टम, इसमें डायरेक्ट करंट है। ये चाबी ऑन करते हैं तो यहाँ करंट रहता ही रहता है हमेशा। ये अर्थिंग का वायर है और ये अपना सिस्टम का वायर है जो बैटरी का डायनामो दिखाता है। 24 वोल्ट का करंट यहाँ पे आता है, लिखा भी है बराबर। यहाँ से कनेक्शन सिस्टम को जाएगा। 24 वोल्ट का इसमें कनेक्शन है, लाइट है, ठीक है। वो जो पीली वायर है वो वाली वायर अल्टरनेटर के में कनेक्ट हाँ हाँ, अल्टरनेटर से कनेक्ट होता है। गाड़ी जब चालू करेंगे, स्टार्ट करेंगे तो इधर से करंट 24 वोल्ट आपका सिस्टम में जाएगा। और जब गाड़ी बंद होगी तब गाड़ी बंद होगी तो बंद हो जाएगा, सिस्टम कट हो जाएगा, कनेक्शन कट हो जाएगा। हाँ, तर जसं की आता टेक्निशियनने आपल्याला सांगितलं, ऑल्टरनेटर मधून जी वायर घेतली त्यांनी 24 वोल्टची, ती आता गाडी बंद आहे. आणि आता आपण पाहतोय की त्या वायरला व्होल्टेज हे काहीच व्होल्टेज नाहीये, काहीच व्होल्टेज नाहीये. ये जी पिवळी वायर है, पिवळी वायर कुठली आहे? ऑल्टरनेटरची वायर होती. हे ग्राउंडला आपण दिलेले आहे, ग्राउंडला कुठेही घेऊ शकतो. तर आपण पाहतोय गाडी चालू करू. आता गाडी चालू करून आपण दाखवूयात. तर आता गाडी चालू झालेली आहे आणि आपण पाहतोय ऑल्टरनेटरच्या वायरला 26 वोल्टेज आले, जे आपल्या सिस्टमला जाणार. आणि तेव्हाच जेव्हा गाडी चालू आहे तेव्हाच आपली सिस्टम चालू होणार. या SGT 248 सिस्टम साठी आपण व्हेकलचा OBDचा कॅन डेटा आपण घेतो. तर तो आपण आता या टाटा सिग्नामध्ये घेणार आहोत. तर तो मी तुम्हाला दाखवतो कसा घ्यायचा आहे. आणि जे IoT सिस्टम आहे आपल्या सारथी ग्रीनटेकच्या SGT 248 मध्ये जे इनबिल्ट आहे, त्याच्यातून ज्या दोन वायरी घ्यायच्यात त्या OBD पोर्ट मधून कशा जोडायच्या त्या मी तुम्हाला दाखवतो. तर जसं की आता इथं आपण टाटा सिग्नामध्ये पाहतोय, हा गाडीचा OBD पोर्ट आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला कॉमनली इथं पाहिलं तर आपण 6 आणि 14 नंबर पोर्ट जो असतो तो गाडीचा हाय आणि लो, कॅन हाय आणि कॅन लो जे आपल्याला दाखवतं. तर याच्यामध्ये 6 नंबर आणि 14 नंबर. जर मी तुम्हाला हाय आणि लो कसं ओळखायचं हे जर दाखवलं तर एक मिनिट मी पॉज. तर इथं आपण जे वायर येलो कलरची वायर जोडलेली दिसते ती कॅन हायला आपण जोडली आहे. आणि त्याचं व्होल्टेज मी तुम्हाला दाखवतोय मल्टीमीटरवरती. तर तुम्ही पाहू शकता इथे 3.1 व्होल्टेज दिसतंय, पण काही गाड्यांमध्ये 2.5 पासून 3 व्होल्टेज पर्यंत व्हेरी असतं. तर हा जो आहे हा 3.1 म्हणजे आपण हा कॅन हाय आहे. सेकंड आपण तुम्हाला आता आम्ही दाखवतोय कॅन लो. तर आता जे आपण वायर जोडली आहे ती आहे OBD मध्ये कॅन लो ला आपण जोडली आहे, ज्याचं मल्टीमीटर वरती मी व्होल्टेज दाखवतो तुम्हाला, DC व्होल्टेज. इथे दिसतंय आपल्याला 1.74 किंवा 2.1 असंही दाखवू शकतं. तर हे आहे कॅन लो वायर.
हे जनरली किती पर्यंत असू शकतं मॅक्झिमम? लो कॅन लोच 1.8 पासून ते 2.5 पर्यंत पण असू शकतं. म्हणजे मॅक्झिमम 2.5च्या वर नाही मॅक्सिमम गेलं पाहिजे. मॅक्सिमम 2.5 पर्यंत असेल. प्रत्येक गाडीमध्ये व्हेरी असतं. काही ब्रँडिंग वेगवेगळे, त्यांचे व्होल्टेज वेगळे वेगळे व्हेरी होतात. जसं की आता मी टाटाचं दाखवतोय तुम्हाला. म्हणजे मॅक्झिमम 2.5च्या खालीच पाहिजे हे व्होल्टेज. 2.5च्या खाली कॅन लोचं व्होल्टेज असेल. पण आता याच्यातून कॅन हाय आणि कॅन लो ज्या वायर आपण घेणार आहे तिथून मागून, त्या आपण मागून आपल्या सिस्टम जिथे इन्स्टॉल झालेलं आहे पाहू शकता तुम्ही तिथे. तर इथे आपलं सिस्टम इन्स्टॉल होणार आहे. इथपर्यंत आपल्याला कॅन हाय आणि कॅन लो ची वायर नेऊन तिथे जोडायची आहे. हे आपलं IoT डिव्हाइसचं फीचर आहे. हे आपल्याला कॅन डेटामुळे सगळं गाडीचं पूर्ण स्पीड, RPM वगैरे, फ्यूल कन्झम्पशन, इंजन टेम्परेचर, कूलंट टेम्परेचर, एवढे सगळे पॅरामीटर्स आपल्याला दाखवू शकतो. सिस्टमसाठी आपण जो डॅशबोर्ड फिटिंग करतोय तो ड्रायव्हर कन्सोल म्हणून, म्हणजे ड्रायव्हरच्या नजरेस काही गोष्टी पडाव्यात, जसं की सिस्टम एरर किंवा सिस्टम हेल्दी आहे का, काही जे सिग्नल येणार आहेत ते आपल्या या डॅशबोर्ड वरती येतील. त्याच्यावर काही सिग्नल दिलेले आहेत, जसं आपण पॉवर ऑन, मेंटेनन्स, रिमोटली शटडाऊन आणि ऑल्टरनेटरचा एक सिग्नल आहे. तसंच हे त्यांना ड्रायव्हरला दिसावं म्हणून आपण हा इथे असा फिट केला आहे डॅशबोर्डवर. त्याची वायरिंग जी आपल्या सिस्टम मधून आलेली आहे, जसं की इथे एक कनेक्टर आहे, हा 16 पिन कनेक्टर आहे. तर हा आपण असा बरोबर बॉडीला अटॅच करून बाहेर आपल्या सिस्टम पर्यंत घेऊन गेलेलो आहोत. आणि त्याचं कनेक्टिंग खाली पण दाखवतो तुम्हाला. तर मगाशी आपण सांगितलं की हार्नेस केबल आपण डॅशबोर्ड वरनं जी घेतली होती ती बॉडी मधून आपण या प्रकारे आणली आहे आणि तीच आपण खाली इथे सिस्टमला सेफली बॉडीच्या किंवा चॅसिसच्या आतून आणून इथे आपण याचं कनेक्टर दिलेले आहे. तर हे जे कनेक्टर आहे याला पुश लॉक आणि स्क्रू फिटिंग हे दोन्ही दिलेले आहेत, त्यामुळे खूप सेफ्टी आहे. दुसरी गोष्ट, आपण ऑल्टरनेटर मधून जसं सांगितलं होतं 24 व्होल्ट ची वायर आपण घेणार होतो, ती सिस्टमला खाली येल्लो कलरची वायर येते, त्याला ऑल्टरनेटरची वायर आपण जोडतो, ती इथे आपण जोडलेली आहे. आता जशी गाडी चालू होती तेव्हा आपलं सिस्टम चालू होतं, पण आता गाडी बंद झाली आहे तर सिस्टम आपलं ऑफ होणार बाय डिफॉल्ट. तर दुसरी, त्याच्या 2 वायरी आहेत, त्या 2 वायरी कशाच्या आहेत? तर हा आपल्या सिस्टम मध्ये जे IoTचे आपण जे डिव्हाइस बसवलंय सारथी ग्रीनटेकने, तर या 2 वायरी आहेत जी कलर कोड मी सांगतो याचे. जसं रेड अँड व्हाईट वायर आहे जी कॅन हायला आपण वापरतो, आणि ब्लॅक अँड व्हाईट एक वायर आहे जी आपण कॅन लोला वापरतो. ती आपण OBD पोर्टला याच्याद्वारेच नेऊन आपण तिथे OBD पोर्ट मध्ये जोडलेली आहे. यामध्ये ही जी वायर आलेली आहे आपली, ही पॉवर केबल आहे. ही 24 व्होल्ट पॉवर याला मिळणार सिस्टमला. ती आपण या बॅटरी खालून किंवा या एअर सिलेंडरच्या खालून थोडी सेफ करून त्याला वरती आणली आहे आणि इथे आपण बॅटरीवरनं त्याला 24 व्होल्टची पॉवर देतोय. ही रेड कलरची वायर पॉझिटिव्ह आणि ब्लॅक कलरची वायर आहे ही आपण निगेटिव्हला जोडली आहे. इथे 24 व्होल्ट पॉवर मिळणार याला. इथे आपण वरती पाहताय ऑक्झिलरी टँक आपण बसवलाय, इथे इन्स्टॉल केला ब्रॅकेट सोबत. तर त्याचा ऑक्झिलरी टँकचा असा हेतू आहे की वरती पाणी तर राहीलच, तेच पाणी आपलं या पाईपद्वारे आपण इथे सिस्टमला आणलेलं आहे.
आणि इथे आपण त्याचं इंजेक्ट केलेलं आहे आपण सिस्टममध्ये. तर सिस्टमला जशी रिक्वायरमेंट असेल तसं हे सिस्टम पाणी वरतून घेत राहील आणि सिस्टम तसंही गॅस प्रोड्यूस करत राहील त्याच्यासोबत. आणि दुसरा जो पाईप आहे तो पाईप कशाचा आहे? तर हा जो आहे हा जो पाईप आहे हा आपण याच्यातून गॅस आउट होतो, सिस्टम मधून गॅस आउट झाला तोच आपण पुढे नेलाय. जसं तिथे आपण पाहू शकता ब्ल्यू कलरचा पाईप आहे तो आपण एअर इनटेकच्या पाईपमध्ये इंजेक्ट केलेला आहे. म्हणजे हा जो HHO आपला प्रोड्यूस होणार आहे इथून तोच आपण इंजेक्ट केलाय एअर इनटेकच्या पाईपमध्ये. इथून म्हणजे गॅस हा पाईपामधून हा पाईप गॅस आउट आहे, याच्यातून आपला HHO एक्झिट होणार आणि आपण तिथे एअर इनटेकच्या इंजेक्ट करणार आहोत एअर इनटेकला. तर इथे आपण इंजिनला कुठलीच काय म्हणतात, तर हा जो पाईप गेलाय तो एअर इनटेकच्या पाईपमध्ये गेलाय. जसं आपल्याला दिसतंय की आपण मॉडिफिकेशन इंजिनला काहीच केलेलं नाहीये, फक्त एअर इनटेकच्या पाईपमध्ये इंजेक्ट दिलाय बस. तर अशा प्रकारे आपलं हे सिस्टम असं माउंट झालेलं आहे. याच्यावरती आता काहीही लोड दिला फिट झालेलं आहे. तसंच त्याचे वायर्स किंवा पाईपलाईन हे प्रॉपर आपण अरेंजमेंट करून टाय केबल टाय वापरून व्यवस्थित सेफली जोडलेले आहेत. आणि फक्त ड्रायव्हरला डॅशबोर्ड आपण ऑन ऑफ साठी दिलाय, पण गरज लागणार नाही त्याची. तर हेच असं आपलं सिस्टम आहे.